हे खऱ्या अर्थाने आपण पूर्वीचा सांप्रदायिक बघा आणि सध्याचा बघा, याच्यात एवढा काही बदल झाला. हे कुठंतरी घडत असताना आळंदी ते पंढरपूर ऊन वारा पावसाची ना हात बाळगता कुठलीही अडचण नाही. आता आपण कशा पद्धतीने प्रवास करत आहात आणि खऱ्या अर्थाने तुमच्या वारीला माझ्या शुभेच्छा. कुठले आपण ऊन वारा पाण्याची खंतना बाळगता, जोपर्यंत माझे हातपाय चालतात ना तोपर्यंत मी वारकऱ्यांचं भलंच करणार. मी कामाचाच माणूस आहे. आवली तुम्ही दादांच्या आवाजात बोलून रडवलं आम्हाला. बोलत मला रडायला आले की आभाळ आटलं अंधार दाटलं लागी मना थांगना